आज स्वयंपाकाला सुट्टी आहे का बरं? बोला। आज आम्ही बाजारात गेलतो, भाजीपाला आणला, आदर्श अक्षराच्या शाळेचे कपडे आणले, बुक्स वगैरे नाही आणले शाळेत देणार आहेत। आणि मग यात्याने काय केलं, आदर्श पप्पा म्हणले आता उशीर झाला आहे, स्वयंपाक कधी बनवणार, तर त्याला पार्सल घेऊन आलो। मस्तपैकी बिर्याणी पार्सल आणलेलं आहे, त्यात कोशिंबीर आणली, हा बिर्याणी आणली। आणि ह्यात जरा मसाला जास्त असतो त्यामुळं आमची अक्षरा जास्त तिखट खात नाही, मग त्याच्यासाठी थोडासा भात टाकायचं आहे मला कुकरला। जास्त नाही टाकणार, एक वाटी टाकणार आहे, कारण बिर्याणी थोडी तिखट असतील मग ती पोटभर जेवत नाही, मग त्यासाठी तिला थोडासा मिक्स करायला भात लागतो। आणि मग ती म्हणली मम्मी हे तिखट खूप असते, मी कशी खाणार, म्हणलं ठीक आहे थोडासा भात करते मी तुला त्यात मिक्स करायला, कारण जर मसाला असतोच जास्त। चला मग आज पण आयुष काय काम नाही काय नाही, आणि स्वयंपाक नाही म्हटल्यावर भांडे पण नाहीत घासायला, त्यामुळं लाईव्ह पण लवकर घेणार आहे। आणि आदर्श अक्षरा खूप खुश आहे, त्यांची शॉपिंग झालेलीच आहे। हे बघा बिर्याणी, काय स्वयंपाकाचं टेन्शन नाही, बनवायचं टेन्शन नाही, भांडे घासायचं टेन्शन नाही, ह्यात थोडा फिक्का भात बनवला, अक्षरा थोडी तिखट खात नाही, ह्यात मसाला जास्त असतो म्हणून थोडा अक्षरला फिक्का भात बनवला। कशी वाटती बिर्याणीची पार्टी? चांगली। दादाला कशी वाटती? एकदम भारी मस्त। त्याला पप्पाला वाढलं, मला वाढलं, मस्त बिर्याणीची पार्टी चालली। माझं काम कमीच होणार आहे आज, आज स्वयंपाक नाही, भांडे नाही, काय नाही, आराम आहे आज। अक्षरला तर आमच्या खुश खूप खूप खुश वाटते, पण अक्षरा जास्त तिखट खात नाही, तिला तर फिक्का भात थोडासा टाकायचा आहे। चला मग या जेवाय सगळे, ह्यात थोडासा फिक्का भात केला मी अक्षराला, जमतच नाही तिला जास्त तिखट, हे काय ती, त्यामुळे तर फिक्का भात टाकला मी ह्याच्यात। आदर्श थोडासा तिखट खातो, जे पप्पा चला जेवा मग।